आज भरपूर दिवसांनी एकदम रेडी मस्त दिसला ना. नेहमी आई कामातच असतात. चला फुगडी घाला. आता फुगडी घाला मस्त, पण पडू नका दोघींनी. हातात बांगड्या तोडीच्या तोडीच्या. बापरे, नवीन नवीन नवरी लाजली आपली. चला आता हा ह्यांना घ्या. हा बघूया. पहिल्यात त्यांना गाडीत गरगरलेला आहे. तिला जाऊ नका, ती तुम्हाला गरगरवेल. रेडी? तुम्ही वहिनी तुम्ही गाणी म्हणा. तुम्ही म्हणा. गणपतीच्या पाठीमागे सांडे गहू निवडता निवडता वाटे गहू. अरे रे किरबाग मिरजोडे फिरतोय. चला आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला आमचे सर्व नातेवाईक पण दाखवतो. आमचे मामा आहेत ना, तर त्यांचे हे जावई. मला तुमचं नाव सांगा. निखिल दीपक वालम. निखिल दीपक वालम. आणि हे त्यांचे बाबा आणि हे काका. इथे आल्याबद्दल धन्यवाद. वा हे बघा यांचा टी शर्ट बघा पाठी. हे मामाचा फोटो लावला आहे. चला तिघांनी पाठी बघा. होय नाव सांग. नाव कृष्णा टूर्स अँड ट्रॅव्हल्स. तुझा? माझे नाव रणजित शुभम कीर. हां हे शुभमच्या 3 मुली बघा. तुझं नाव सांग. माझे नाव सानू शुभम कीर. हां आता परत टी शर्ट दाखवायला पाठी. का लिहिलं पाठी याच्यावर? कीर बंधू फौजदारांचा राजा. कधी विसर्जन आहे तुमच्या राजाचा? उद्या. चला इथे बघा, आम्ही इथे आता भजन मंडळी पण बोलवली आहे. तर आपण त्यांना विचारूया की ते कुठून आले आहेत. पहिलं तुमच्या भजन मंडळीचं नाव सांगा आम्हाला. आमचं भजन मंडळ तळजवा तोंडे आकाशगुणवाडी भजन मंडळ. मी बुवा स्वतः संजय सीताराम माटील तोंडे आकाशगुणवाडी. आज आम्ही श्रीमान यजमान श्रीधर शामराव कीर आम्हाला त्यांनी इथं भजनाचं आमंत्रण दिल्याबद्दल त्यांचा आम्ही आभार मानतो. नमस्कार, धन्यवाद. आजच्या ठिकाणी श्रीमान
पाणी द्या.
वर का मात दिसू बरोबर. किती झाले? 17 जण आहेत ते आता. इथे बघा एक भजन मंडळी आता झाली, आता दुसरी बसतील. त्यांना आपण आता जेवायला देणार आहे सर्व. ते बाहेर बघा सर्व गडबड आहे ती, आणि इथे जेवणाची गडबड आहे सर्व. आज जेवायला काय आहे? काय? पुलाव बिर्याणी. चिकन बिर्याणी. पुलाव बिर्याणी.
अर्चदा या साईडला या. हे कोशिंबीर. कोशिंबीर आहे. थांब, थांब, हे. चला सर्वांनी जेवायला बसा आता. बसा, बसून घ्या दादा. बसा बसा. तू पण बस. बस जेवायला. तर दुसरी भजन मंडळी बसलेली आहे ना व्यवस्थित. अजून एक 3 आहे 3. आणि इकडे उद्याच्या मिरवणुकीसाठी इकडे ढोल बघा तयार होतात आहेत. किती आहे ते टोटल? 9, 10, 11, 12. इथे आता बघा आपली दुसरी भजन मंडळी बसलेली आहे. आपण त्यांचं नाव विचारूया. भजन मंडळीचं नाव काय आपल्या? लक्ष्मीकांत रवनाथ भजन मंडळ भाटे. भाट्यावरून तुम्ही? बुवा श्री मनोज भाटकर. ओके चालेल, करा सुरू.
पाठी बघा, उद्या गणपती विसर्जन आहे ना, त्याच्या ढोल सर्व रेडी करतो. रेडी हे सर्व ढोलचे कवर आहेत बघा. आणि ढोल किती आहेत बघा समोर. हे विसर्जनासाठी एवढे ढोल आहेत. Hello. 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 चला बघा, 2 भजन मंडळी झाली. आता आपण तिसऱ्या भजन मंडळीला नाव विचारूया. तुमच्या भजन मंडळीचं नाव सांगा आम्हाला. श्री महालक्ष्मी रवळनाथ प्रासादिक भजन मंडळ बसणी आरे. आणि कुठचं आहे भजन मंडळ? वसणी आरे. वसणी आरेचं. आणि तुमचं नाव? प्रसाद कदम. ओके. खरंच
नाव सांगा नाव. चला बाय बाय करा आणि काय काय करायचं व्हिडिओला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल घंटी वाजवा.